नमस्कार, मी प्राची घाणेकर आणि तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। स्पीड न्यूज मध्ये जाणून घेणार आहोत देशभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी। राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी आज पहाटे 4 वाजता एपीएमसी मधील भाजी व फळ मार्केटचा दौरा केला। यावेळी आमदार रोहित पवार एपीएमसी मधील व्यापारी तसेच काही शेतकऱ्यांशी चर्चा करत एपीएमसी मधील यंत्रणा समजून घेण्याचा प्रयत्न केला। शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना एपीएमसी मध्ये येणाऱ्या अडचणी येत्या अधिवेशनात मांडण्यात येणार आहेत। मात्र रोहित पवार यांनी वर्षा राऊत यांनी ईडीकडून सुरू असणाऱ्या चौकशीवर आणि औरंगाबादच्या नामांतरावरही त्यांनी न्यूज 18 लोकमतशी मोकळेपणाने चर्चा केली। रोहित पवार यांच्या अचानक नवी मुंबईच्या भेटीमुळे महापालिका निवडणुकीमध्ये रोहित पवार सक्रिय होणार असल्याचे संकेत दिलेत। एसईबीसीच्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर अडचणीत सापडलेल्या मराठा विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय। एसईबीसी मधून ज्यांनी अर्ज केलाय त्यांना ईडब्ल्यूएस किंवा खुल्या गटात पुन्हा प्रवर्ग निवडण्याची संधी आयोगाने दिली आहे। एमपीएससी 2020 परीक्षेत एसईबीसीचा प्रवर्ग रद्द करण्यात आला असून एसईबीसीच्या विद्यार्थ्यांना ईडब्ल्यूएस प्रवर्ग बदलण्याची संधी मिळणार आहे। भाजपची मुंबईत आज आणि उद्या 2 दिवस मॅरेथॉन बैठका पार पडणार आहे। पदाधिकारी आणि विविध मोर्चांच्या अध्यक्षांची बैठक होणार आहे। त्यानंतर पदाधिकारी आणि कोअर कमिटीच्या नेत्यांची बैठक होईल। आगामी मुंबई पालिका निवडणुकी संदर्भात बैठक होणार असल्याची माहिती आहे। बैठकीला देवेंद्र फडणवीस आणि मुनगंटीवार उपस्थित राहणार आहेत। महाराष्ट्र काँग्रेसची आज मुंबईत बैठक होणार आहे। या बैठकीमध्ये राज्य प्रभारी एच के पाटील सहभागी होणार आहेत। बैठकीत बाळासाहेब थोरात यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व मंत्री उपस्थित राहणार आहेत। बैठकीत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष निवडीवर चर्चा होणार असल्याची माहिती आहे। प्रदेशाध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे अनेक नेते इच्छुक आहेत। मंत्रीपद आणि काँग्रेस अध्यक्षपदाची दुहेरी भूमिका साकारणारे बाळासाहेब थोरात महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे। त्यासाठी त्यांनी काल दिल्लीतील नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यात, त्यामुळे लवकरच महाराष्ट्र काँग्रेसला नवा अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे। याबाबत दिल्ली हायकमांड लवकरच निर्णय घेण्याची शक्यता आहे। काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलाचे संकेत मिळत आहेत। त्यानंतर नाना पटोले यांनी पक्ष देईल ती जबाबदारी घेण्यास तयार असल्याचं नागपुरात म्हटलंय। परिस्थिती चांगली असेल तर नागपुरात पुढचे अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल असा आशावादही त्यांनी व्यक्त केलाय। नागपूर महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या उर्वरित कालावधीसाठी आज ऑनलाईन पद्धतीने निवडणूक होणार आहे। सकाळी 11 वाजता निवडणूक होईल। मनपा मुख्यालयातील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून ही निवडणूक घेतली जाईल। विद्यमान महापौर संदीप जोशी व उपमहापौर मनीषा कोठे यांनी त्यांचे पदाचा राजीनामा द्या दिल्यामुळे उर्वरित काळासाठी महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक करण्यासाठी ही निवडणूक होतीये। कोरोनाच्या नव्या स्ट्रेनची भीती असताना बड्या बॉलिवूड कलाकारांकडून मोठा हलगर्जीपणा होत असल्याचं समोर आलंय। बॉलिवूड कलाकार सोहेल खान, अरबाज खान आणि निर्वाण खान यांनी एअरपोर्टवरून नियमांचं भंग करून पळून गेलेत। यूएई वरून आल्यानंतर त्यांना 7 दिवस संस्थात्मक विलगीकरणात राहणं आवश्यक होतं। 25 तारखेला हे तिघे जण यूएईहून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरले। आपली बुकिंग ताज लँड्स मध्ये असल्याचं त्यांनी सांगितलं, मात्र ते तिघे परस्पर घरी गेल्याचं उघडकीस आलंय। या प्रकरणी खार पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय। ब्रिटनमधून परतलेल्या महाराष्ट्रातील 8 प्रवाशांमध्ये नवीन कोरोनाची लक्षणं आढळल्याची माहिती आरोग्य मंत्री राजेश टोपेने दिली। यामध्ये मुंबईतील 5, पुणे, ठाणे आणि मीरा भाईंदरमधील प्रत्येकी 1 जणांचा समावेश आहे। हे सर्वजण विलगीकरणात असून त्यांचे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग सुरू असल्याचं आरोग्यमंत्र्यांनी म्हटलंय। देशभरात 38 जणांना कोरोनाच्या नव्या स्ट्रेनची लागण झाली आहे। सर्व रुग्णांना आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून देण्यात आली आहे। रुग्णांच्या संपर्कात आलेल्यांना क्वारंटाईन करण्यात आलंय। नवीन स्ट्रेनच्या कोरोनाची टेस्ट नांदेडच्या विद्यापीठातील लॅबमध्ये होऊ शकते असा विद्यापीठाचा दावा आहे। सध्या या लॅबमध्ये प्रति टेस्ट फक्त 19 रुपयात होते। सध्या ब्रिटन आणि इंग्लंडमधून आलेल्या प्रवाशांचे स्वॅब पुणे येथे पाठवले जातात, पण नांदेडच्या लॅबमधील देखील त्यांचे नमुने अचूक तपासण्याची सुविधा असल्याचं इथल्या तज्ज्ञांनी सांगितलंय। राज्यासाठी आजचा दिवस दिलासादायक ठरतोय। कोरोना रुग्णांच्या मृत्यूसंख्येत घट झालीय। रुग्ण बरा होण्याच्या प्रमाणातही वाढ झालीय। राज्यात आज 29 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय। राज्यातला कोरोना मृत्यू दर 2.55% गेलाय। आम्हाला लस तयार करण्याचा दांडगा अनुभव असल्याचं भारत बायोटेकनं सांगितलंय। आमचा कारभार पारदर्शी असल्याचंही कंपनीकडून सांगण्यात आलंय। भारत बायोटेकनं कोरोनावर कोवॅक्सिन लस तयार केली आहे, त्यावरून वाद सुरू झालाय।
25 डिसेंबर आणि 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर लावण्यात आलेला नाईट कर्फ्यू लवकरच मागे घेतला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे। या दृष्टीने मुंबई महापालिकेत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली। या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे। मुंबईतील जम्बो कोविड सेंटरचे रूपांतर जम्बो लसीकरण केंद्रात करण्यात येणार आहे। बीकेसी, नेस्को, दहिसर, मुलुंड, एनसीसीआय या ठिकाणी जम्बो लसीकरण केंद्र असतील। कोविड सेंटर आणि लसीकरण केंद्र यातील लोकांचा एकमेकाशी संपर्क येणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाईल। जम्बो कोविड सेंटरच्या मोकळ्या जागेत हे लसीकरण केंद्र असतील। नागपूरकरांना मोठा दिलासा मिळालाय। नागपुरात तुर्तास नव्या कोरोना विषाणूचा धोका टळलाय। युकेहून परतलेल्या 3 रुग्णांच्या नमुन्यांचा अहवाल निगेटिव्ह आला असून तिन्ही रुग्णांना रुग्णालयात सुट्टी देण्यात आली आहे, तर उर्वरित तिघांचे अहवाल पुढील 2 दिवसात येण्याची शक्यता आहे। संभाजी महाराजांची समाधी पुणे जिल्ह्यात आहे, त्यामुळे पुणे शहर आणि जिल्ह्याचं नाव बदलून संभाजीनगर करा अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली आहे। औरंगाबादचं नाव बदलून संभाजीनगर करा ही राजकीय मागणी आहे असं मत त्यांनी व्यक्त केलंय। औरंगाबादच्या नामांतराचा मुद्दा सध्या भलताच गाजतोय। महाविकास आघाडीच्या सरकारला पाठिंबा देणाऱ्या समाजवादी पक्षानेही नामांतर योग्य असल्याचं म्हटलंय। बदलायचंच असेल तर आधी महाराष्ट्राचं नाव बदला असं आवाहन समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडे केलंय। औरंगाबादच्या नामांतराबाबत शिवसेनेची भूमिका काय आहे हे आशिष शेलार, काँग्रेस आणि अबू आझमी यांना माहीत आहे असं वक्तव्य शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलंय। खरं तर भाजपनं हे नामांतर करायला हवं होतं असंही राऊत म्हणाले। इतकंच नव्हे तर नामांतराचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला आहे, तो प्रस्ताव भाजप मंजूर का करत नाही असा सवालही राऊतांनी केलाय। औरंगाबाद नामांतरावरून राऊतांनी दिलेलं उत्तर म्हणजे पळवाट आहे असा टोला भाजप आमदार आशिष शेलार यांनी लगावलाय। केंद्राच्या मदतीशिवाय तुम्ही काही करू शकत नाही, म्हणजे तुम्ही बिनताकदीचे झालात असा टोलाही त्यांनी लगावलाय। औरंगाबाद नंतर आता उस्मानाबादचं नाव बदलण्याची मागणी जोर धरू लागली आहे। उस्मानाबादचं नाव बदलून धाराशिव करावं अशी मागणी मनसेनं केली आहे। मनसेनं त्यांच्या मागणी संदर्भातील निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय। मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय। 6 जून 1674 शिवराज्याभिषेक झाला होता। आता हा दिवस राज्यात शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा होणार असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे। या दिवशी राज्यातील सर्व ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर गुढी उभारून हा दिवस साजरा होणार असल्याचं मुश्रीफ यांनी सांगितलंय। भाजपला खुश करण्यासाठीच महाराष्ट्राची बदनामी केल्याची कबुली कंगना टीमकडून देण्यात आल्याचं ट्विट आमदार रोहित पवारांनी केलंय। भाजपच्या महाराष्ट्रातील खरा चेहरा पुढे आणल्याबद्दल कंगना टीमचं अभिनंदन करायला हवं असं रोहित पवार म्हणालेत। या द्रोहाबद्दल भाजपला काय शिक्षा द्यायची हे जनतेनं आता ठरवावं असं रोहित पवार म्हणालेत। पुणे शहर आणि ग्रामीण पोलीस ठाण्यांच्या विभाजनाला मान्यता देण्यात आली आहे। नवीन पोलीस ठाण्यांना मंजुरी देण्यात आली आहे। उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत काहींनी मनसेमध्ये प्रवेश केलाय। कृष्णकुंज इथे हा प्रवेश करण्यात आलाय, त्यामुळे मनसेच्याही कार्यकर्त्यांची गर्दी कृष्णकुंजावर बघायला मिळाली। मुंबई पश्चिम उपनगरातल्या विविध पक्षातले कार्यकर्ते आणि वकिलांनी मनसेमध्ये प्रवेश केलाय। 26 जानेवारीपूर्वी अमरावतीत होणाऱ्या वैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन करा, अन्यथा ध्वजारोहण करू देणार नाही असा इशारा बसपानं दिलाय। वैद्यकीय महाविद्यालयाचा निधी सिंधुदुर्ग महाविद्यालयाकडे वळण्यात आल्याचा आरोप करत बसपानं सरकारला इशारा दिलाय। कोरोना काळातील वीज बिल माफ करावं या मागणीसाठी विदर्भवादी मोठ्या संख्येनं नागपूरच्या संविधान चौकात ऊर्जा मंत्री आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली। आता सरकारनं याची दखल नाही घेतली तर त्यानंतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विदर्भवादी नेत्यांनी दिलाय। सरपंच लिलाव प्रकरणाची चौकशी होणार आहे, राज्य निवडणूक आयोगानं चौकशीचे आदेश दिले। न्यूज 18 लोकमतनं याबाबतची बातमी दाखवली होती। लिलाव करणाऱ्या ग्रामपंचायतींचा अहवाल सादर करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिलेत। यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी महाविकास आघाडीचे टीकाराम कोंगेरे यांची निवड झाली आहे, तर उपाध्यक्षपदी वसंत घुईखेडकर आणि संजय देरकर यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली आहे।
न्यूज 18 लोकमतनं अकोल्यातील हाताचे पंजे नसलेल्या दिव्यांग गायत्री निहाटकर या मुलीची बातमी दाखवली होती। त्याची दखल महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी घेतली। त्यानंतर आता मंत्री बच्चू कडू यांनी गायत्रीला फोन करून तिची चौकशी केली आहे। गायत्रीला सेतू केंद्र देण्याचं आश्वासन पालकमंत्री बच्चू कडू यांनी केलंय। पीएमसी बँक गैरव्यवहार प्रकरणी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांची 3.5 तास चौकशी करण्यात आली। 5 जानेवारी रोजी वर्षा राऊत यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं, परंतु त्याआधीच आज वर्षा राऊत यांना ईडीच्या कार्यालयात पोहोचल्या। 3 दिवसांपूर्वी संजय राऊत यांचे निकटवर्तीय प्रवीण राऊत यांची संपत्ती ईडीनं जप्त केली होती। प्रवीण राऊत यांच्या पत्नीकडून संजय राऊत यांच्या पत्नीनं 55 लाख रुपये कर्ज घेतलं होतं। मुंबई पोलिसांनी ईडी ऑफिस परिसरात शिवसैनिकांना जमावण्यास बंदी करण्यात आली होती। शिवसैनिकांना 449 ची नोटीस बजावण्यात आली होती। शिवसैनिकांनी ही नोटीस हातात घेऊन ईडी ऑफिस परिसरात निदर्शने केली। आमच्याकडे लपवण्यासारखं काहीही नाही, त्यामुळे सगळी माहिती दिली जाईल असं खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय। वर्षा राऊत यांची ईडीकडून चौकशी झाली आहे, त्यावर संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे। ईडीला संपूर्ण सहकार्य करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय। दरम्यान काही केल्याशिवाय नोटीस येत नाही असा टोला चित्रा वाघ यांनी वर्षा राऊत आणि संजय राऊत यांना लगावलाय। ड्रग्स प्रकरणामध्ये अभिनेत्री रिया चक्रवर्ती आणि तिचा भाऊ शौविक चक्रवर्ती मुंबईच्या एनसीबीच्या ऑफिसमध्ये दाखल झाले होते। ड्रग्स प्रकरणी दोघांना अटक झाली होती, त्यानंतर दोघांना एनसीबी कार्यालयात हजेरी देण्याचे आदेश दिलेत। एनसीबीनं मुंबई आणि आसपासच्या भागात मोठी छापेमारी केली आहे। या छापेमारीत एका अभिनेत्रीला एनसीबीनं ताब्यात घेतलंय। टॉलिवूडची अभिनेत्री हा एका ड्रग्ज तस्करासोबत हॉटेल रूममध्ये सापडली आहे। बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी रॉबर्ट वाड्रांची चौकशी करण्यात आली आहे। आयटीनं रॉबर्ट वाड्रांचा जबाब नोंदवलाय। रॉबर्ट वाड्रांच्या कार्यालयात आयटीची टीम गेली होती। शेतकरी आंदोलनातून लक्ष विचलित करण्यासाठी चौकशी केली जात असल्याचा आरोप रॉबर्ट वाड्रा यांनी केलाय। मुंबईतल्या मालाडमध्ये एका तरुणानं तरुणीला गोळी घालून तिची हत्या केली आणि नंतर त्या तरुणानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे। मुलगा आणि मुलगी कांदिवली येथील धनगरवाडी परिसरात राहणारे आहेत। ही घटना साधारण रात्री 10 वाजताची असून मालाड येथील इन्फिनिटी मॉल जवळील निर्जन ठिकाणी ही घटना घडली आहे। तर तरुणाने मुलीची हत्या करून स्वतः आत्महत्या का केली याचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही। दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, मात्र मुलीचा विवाह दुसरीकडे होणार होता। एवढंच नाही तर मुलीचा साखरपुडा देखील झाला होता। हत्येपूर्वी तरुणानं मुलीला आपल्यावर गाडीवर बसवून कांदिवली भागातून मालाडमध्ये आणलं अशी माहिती मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी दिली। घटनास्थळावरून पोलिसांनी देशी कट्टा जप्त केलाय। नाशिकमध्ये पित्यानं मुलीची हत्या केली आहे। मुलानं पित्याच्या प्रेयसीच्या नावावर जमीन करून द्यायला विरोध केल्यानं वडिलांनी तरुण मुलाचा गळा आवळल्याची घटना घडली आहे। या प्रकरणी नराधम बापाला पोलिसांनी अटक केली आहे। प्रसिद्ध डिझायनर कार डीसी अवंती प्रकरणी आता बॉलिवूडमधील एका मोठ्या अभिनेत्याचं नाव समोर आलंय। या अभिनेत्याला कोणत्याही क्षणी मुंबई पोलिसांचं सीआययू पथक अटक करू शकतं। या अभिनेत्यानं डीसी डिझाईन कंपनीकडून गाडी खरेदी करण्याच्या कागदपत्रांवर सह्या केल्या आहेत। प्रत्यक्षात मात्र या अभिनेत्याने डीसी डिझाईन कंपनीची अवंती गाडी घेतली नसून फक्त आपल्या नावाचा वापर डीसी डिझाईन कंपनीला करण्यासाठी दिलाय। सातारा जिल्ह्यात रविवारी एक भीषण अपघात झाला। या अपघातात एका कार चालकानं बेदरकारपणे गाडी चालवत दुसऱ्या लेनमध्ये शिरून बाईक स्वारांना जोरदार धडक दिली। यामध्ये 4 महिन्यांच्या गर्भवती महिला वनिता भोसले गंभीर जखमी झाल्यात। तिचा पती प्रवीण भोसले यांनाही जबर मार लागलाय। कारच्या मागे जी दुसरी कार होती तिच्या डॅश कॅमेरामध्ये हा भीषण अपघात रेकॉर्ड झालाय। हा मूर्ख कार चालक झोपेत होता की फोनवर बोलत होता किंवा गाडीतील अन्य प्रवाशांसोबत बोलण्यात गुंग होता याचा शोध पोलीस घेत आहेत। जखमींवर सातारा शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत। नागपूर जिल्ह्यातील विंचूर प्रकाशा महामार्गावर जर दुपारी एसटीचा अपघात घडलाय। चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे एसटी रस्त्याच्या कडेला असलेल्या द्राक्षबागेत जाऊन धडकली। काही प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्यात। मुंबई पुणे महामार्गावरील देहूरोड येथील रेल्वे उड्डाण पुलावर रात्री 11 वाजताच्या सुमारास दुचाकी आणि टेम्पोचा भीषण अपघात झालाय।
पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या दुचाकीला समोरून येणाऱ्या भरधाव टेम्पोने समोरासमोर धडक दिल्यानं दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला। अपघातानंतर टेम्पो चालक घटनास्थळावरून पसार झाला। या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघे जण मुंबईहून पुण्याकडे जात होते तर भरधाव टेम्पो विरुद्ध दिशेने मुंबईकडे जात असताना या दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली आहे। भिवंडी शहरात वाहतूक नियमांचे पालन होत नसल्याने एका हातगाडीला बसने धडक दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय। या अपघातात वंजारपट्टी नाका येथील रोडवर झालाय। बसने हातगाडीला धक्का दिल्यामुळे एक जण जखमी झालाय। रत्नागिरीतील खेडच्या तहसीलदार कार्यालयासमोर एका तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न केला। उंच झाडावर चढून तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न केला, मात्र वेळीच पोलिसांनी आणि नागरिकांनी त्याला झाडावरून खाली उतरवलं। यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले। अहमदनगर जिल्ह्यातील नगर मनमाड महामार्गावरील प्रवरा नदीवर पुलाच्या दुरुस्तीला सुरुवात झाली आहे। चार टप्प्यात हे काम केले जाणार असून तोपर्यंत या महामार्गाची वाहतूक इतर रस्त्याने वळवण्यात येणार आहे। अनेक वर्षापासून दुरावस्था झालेला पूल दुरुस्त होणार असल्याने वाहन चालकांना दिलासा मिळणार आहे। सूरतमध्ये एका कारने तीन वाहनांना जोरदार धडक दिली आहे। यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर तीन जण गंभीर जखमी झालेत। आज पहाटेची ही घटना आहे। अतिवेगामुळे हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलं। धडक देणारी गाडी आलिशान असल्यामुळे चालक बचावलाय। अपघातानंतर तो फरार झाला। गाडीच्या नंबरवरून पोलीस त्याचा शोध घेत आहेत। पिंपरी चिंचवड शहरातील झोपडी धारकांचा प्रश्न मागील 11 वर्षांपासून रखडलेल्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पालिका प्रशासनाविरोधात चहा पोहे आंदोलन करण्यात आलं। प्रशासकीय लालफितीच्या कारभारामुळे उभारलेल्या इमारती मागील 11 वर्षांपासून धूळख्यात उभ्या आहेत। त्या इमारतीचं हस्तांतरण करून लाभार्थी झोपडी धारकांचं पुनर्वसन करण्याची मागणी प्रकल्पग्रस्तांनी केली आहे। वसई विरार महानगरपालिकेने कोविड काळात सेवा बजावणाऱ्या 175 कामगारांना कामावर घेण्यात यावे यासाठी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार युनियननं पुन्हा एकदा पालिकेच्या मुख्यालयासमोर आंदोलन केलं। जोपर्यंत कामगारांना कामावर घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचं पालघर जिल्हा संघटनेने सांगितलं। कामगारांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या ठेकेदारवर फसवणूक आणि ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावाची मागणी केली जाते। अकोला जिल्ह्यात दुपारी ढगाळ वातावरणात पावसाची रिपरिप सुरू झाली, त्यामुळे वातावरणात चांगलाच गारवा निर्माण झालाय। परंतु या अवकाळी पावसामुळे पिकं धोक्यात आली आहेत। सध्या शेतामध्ये गहू हरभरा पिके आहेत तर अनेक ठिकाणी शेतामध्ये शेतकऱ्यांनी तूर कापून गंजी ठेवल्यात। हेल्पिंग हॅन्ड या संस्थेच्या मदतीनं कल्याण डोंबिवली शहरात माणुसकीची भिंत उभारण्यात आली। सोमवारी डोंबिवली पालिका मुख्यालयाच्या आवारातही माणुसकीची भिंत उपक्रमाची सुरुवात झाली। डोंबिवलीकरांनी गरजूंना मदतीसाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन करण्यात आलं। आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर असलेल्या किलिमांजारो या शिखरावर 360 एक्सप्लोअरच्या वतीनं येत्या 20 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान चढाई केली जाणार आहे। एव्हरेस्टर वीर आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आनंद बनसोडे यांच्या नेतृत्वात होणाऱ्या या चढाईसाठी विविध स्पर्धांमधून 10 गिर्यारोहकांची निवड करण्यात आली। नंदुरबारचे अनिल वसावे यांनी आर्थिक अडचणींमुळे जाता येत नव्हतं, मात्र आदिवासी विभागानं त्यांना तातडीनं 3 लाखांचा निधी मंजूर केलाय, त्यामुळे 26 जानेवारीला तिरंगा शिखरावर फडकणार आहे। दिंडोरी तालुक्यात गेल्या 3-4 दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे अगोदरच द्राक्ष बागांसह शेतमालावर विपरीत परिणाम होत असतानाच मंगळवारी पहाटे जोरदार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची पुरती झोप उडाली। आसमानी संकटानं शेतकरी त्रस्त झालाय। गेल्याच महिन्यात बेमोसमी पाऊस आणि खराब वातावरणामुळे द्राक्ष भाजीपाला वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना महागड्या औषधांची फवारणी करावी लागली। आता पुन्हा ढगाळ वातावरण आणि पाऊस यामुळे शेत पिकांचं नुकसान झाल्याची भीती व्यक्त होतीये। गोव्यात पावसानं हजेरी लावली आहे। गुलाबी थंडीनंतर वातावरणात उखाडा वाढत असताना पावसानं हजेरी लावल्यानं गारवा निर्माण झालाय, मात्र पावसामुळे भात आंबा आणि मिरची पिकांवर त्याचा परिणाम होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय। उत्तर प्रदेशातील 75 जिल्ह्यांत मंगळवारी कोरोना लसीकरणाचं ड्राय रन घेतलं जाणार आहे। या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सोमवारी सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली। यावेळी ड्राय रन स्थळावर जिल्हाधिकाऱ्यांनी पाऊण तास आधीच पोहोचण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत। केंद्र सरकारच्या आणि शेतकरी यांच्यात झालेली चर्चेची 8वी फेरी निष्फळ ठरली आहे। कृषी कायद्यावर अद्यापही तोडगा निघालेला नाहीये, त्यामुळे पुढील बैठक 8 जानेवारीला होणार आहे। कृषी कायदे रद्द करण्याच्या मागणीवर शेतकरी ठाम आहेत। केंद्राच्या 3 कृषी कायद्याविरोधात दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत असलेल्या
शेतकऱ्यांवरील कथित पोलीस अत्याचारांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करणारे पत्र पंजाब विद्यापीठाच्या 35 विद्यार्थ्यांनी सर्वोच्च न्यायालयाला पाठवले। शांततेने आंदोलन करणारे शेतकऱ्यांवर पोलीस अश्रुधाराच्या नळकांड्या आणि लाठ्या यांचा वापर करत आहेत आणि चौकशी होणे आवश्यक आहे असं पत्रात म्हटलंय। आमचा कंत्राटी शेतीशी संबंध नसून कंत्राटी शेतीत येण्याचा कोणताही मानस नसल्याचं रिलायन्स समूहाने पत्रक काढून स्पष्ट केलंय। दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाबाबत पत्रक काढून रिलायन्स समूहाने भूमिका स्पष्ट केली आहे। शेतजमीन कंत्राटी शेतीसाठी कधीही घेतली नसून कधीही शेतजमीन खरेदी करणार नसल्याचंही सांगण्यात आलंय। तसंच थेट शेतकऱ्यांकडून धान्य खरेदी करणार नाही, आमचे पुरवठादार शेतकऱ्यांकडून हमीभावानेच खरेदी करतील असं स्पष्ट करण्यात आलंय। एवढंच नाही तर रिलायन्स समूह शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी कटिबद्ध असल्याचंही सांगण्यात आलंय। केंद्र सरकारच्या कृषी सुधारणा कायद्याविरोधात आंदोलन सुरू असतानाच रिलायन्स रिटेलनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे। कॉर्पोरेट शेती किंवा कंत्राटी शेतीशी काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय। त्यावर आता विविध क्षेत्रातून प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे। लातूरमधून पाशा पटेल आणि सदाभाऊ खोत यांनी रिलायन्स रिटेलच्या भूमिकेचं स्वागत केलंय। पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 450 किलोमीटर लांब गॅस पाईपलाईनचं उद्घाटन करणार आहेत। ही गॅस पाईपलाईन कोची ते मंगळुरू दरम्यान टाकण्यात येणार आहे। एक राष्ट्र एक गॅस ग्रिडच्या दिशेनं भारताची वाटचाल सुरू होत असल्याची चर्चा सुरू झाली आहे। सेंट्रल विस्टा प्रकल्पाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आज निर्णय देण्यात येणार आहे। या प्रकल्पाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पायाभरणी केली होती। केंद्राच्या महत्वाकांक्षी सेंट्रल विस्टा प्रोजेक्टला आव्हान देणाऱ्या याचिकांवरील सर्वोच्च न्यायालय आपला आज निर्णय सुनावेल। या प्रकल्पासाठी पर्यावरणीय मंजुरी आणि त्यासाठी भूमी वापरामधील बदल यासह अनेक मुद्द्यांवर याचिकेमध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आले। काश्मीरमध्ये पोलिसांनी अतिरेक्याला घेरलं। अतिरेक्याला शरण येण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय। तब्बल 12 तासांपेक्षा जास्त वेळ पोलिसांनी अतिरेक्याला शरण येण्याचं आवाहन केलं। काश्मीरमधील हुकेसरचा व्हिडिओ व्हायरल झालाय। काश्मीरमध्ये पोलिसांनी अतिरेक्याला घेरलं, अतिरेक्याला शरण येण्याचं आवाहन केलं। गाझियाबादमध्ये स्मशानाचं छत कोसळून 25 जणांचा मृत्यू झाला होता। या प्रकरणी आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे। रविवारी पोलिसांनी ठेकेदार अजय त्यागी याला अटक केली होती। आज उत्तर प्रदेशात लसीकरणाच्या ड्राय रनसाठी मोठी मोहीम राबवण्यात येणार आहे। यावेळी 75 जिल्ह्यांमध्ये ड्राय रन लसीकरण मोहीम राबवण्यात येईल। याबाबत नियमांचं आणि सूचनांचं पालन करण्यात यावं असे आदेश उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिले। इंग्लंडमध्ये कोरोनाचा कहर सुरू असून पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी इंग्लंडमध्ये पुन्हा लॉकडाऊन जाहीर केलाय। त्यांनी नागरिकांना घरातच राहण्याचं आवाहन केलंय। तसंच आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असंही त्यांनी म्हटलंय। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताचा तिरंगा फडकलाय। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला 2 वर्षांसाठी अस्थायी सदस्यत्व मिळालंय। तर दहशतवादी विरोधात आवाज उठवणार असल्याची भूमिका भारतानं स्पष्ट केली। आंध्र प्रदेशमधील तिरुपती येथील पोलीस दल एका अत्यंत भावनिक क्षणाचे साक्षीदार ठरले। आंध्र प्रदेशच्या पोलीस दलात मंडळ निरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या एका पित्यानं जेव्हा आपल्या पोलीस उपाधीक्षक झालेल्या लेकीला सर्वांच्या समक्ष सॅल्यूट ठोकला तेव्हा त्या दोघांसह या भावनिक क्षणाचे साक्षीदार ठरलेल्या सर्वच पोलिसांचे डोळे पाणावले। या अत्यंत भावनिक क्षणाचा फोटो आंध्र प्रदेश पोलीस विभागाकडून ट्विटद्वारे शेअर करण्यात आलाय। बीसीसीआय अध्यक्ष सौरव गांगुली यांना बुधवारी वुडलँड हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे। सौरव गांगुली यांच्यावर शनिवारी एंजिओप्लास्टीची शस्त्रक्रिया करण्यात आली। या शस्त्रक्रियेनंतर सौरव गांगुली यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं। आता सौरव गांगुली यांना बुधवारी म्हणजेच उद्या डिस्चार्ज देणार असल्याची माहिती आहे। मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर उत्कृष्ट गोलंदाजी करणाऱ्या जसप्रीत बुमराहचं सचिन तेंडुलकरने तोंड भरून कौतुक केलं। जेव्हा संघावर कठीण परिस्थिती येते तेव्हा बुमराह कामाला येतो अशा शब्दात त्याच्या बुमराहच्या खेळीवर समाधान व्यक्त केलंय। मेलबर्न येथील बॉक्सिंग डे कसोटीच्या विजयाचा शिल्पकार भारताचा कर्णधार अजिंक्य रहाणे याचं कौतुक सर्व स्तरातून होत आहे। ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटपटू इयान चॅपेल यानंही रहाणेचं कौतुक केलंय। त्याच्याकडील कौशल्य आणि धाडस या गुणांमुळे तो आपला ठसा उमटवतो असंही चॅपेल म्हणालाय। नववर्षाला धडाक्यात प्रारंभ करताना क्रिस्टियानो रोनाल्डोनं आणखी एक मानाचा तुरा शिरपेचात रोवलाय। त्यानं ब्राझीलचे महान फुटबॉलपटू पेले यांचा 757 गोलचा विक्रम मोडीत काढलाय। रोनाल्डोनं आतापर्यंतच्या कारकिर्दीत सर्व प्रकारच्या सामन्यात नोंदवलेल्या अधिकृत गोलांची संख्या
858 इतकी आहे। त्याने केलेल्या दोन गोलांमुळेच युव्हेंटसने सेरी ए लीग फुटबॉलमधील सामन्यात उडिनचा 4-1 ने पराभव केला होता। बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची, पण ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज 18 लोकमत।